वातावरण चांगलं आहे, हवाही स्वच्छ आहे, प्रदूषण लॉकडाऊनमुळे खूप कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आणि त्यांची सत्ता आल्यापासून वातावरण चांगलं दिसतं आहे राज्यात. आता ही निवडणूक ही प्रतिष्ठेची झालेली आहे, यंदाची निवडणूक जी सगळ्यापेक्षा जास्त प्रतिष्ठेची आहे. काय इलेक्शन हे प्रतिष्ठेचं नसतं, आपण लोकप्रतिनिधी प्रतिष्ठेसाठी येत नाही, आपण लोकांची सेवा करण्यासाठी येतो, त्याच्यामुळे प्रतिष्ठेचं वगैरे नाही आहे. हे मला विचाराल तर त्या मग ग्रॅज्युएट असेल किंवा शिक्षक असेल, त्यांच्या सगळे विषय अतिशय संवेदनशीलपणे मांडण्यासाठी हे इलेक्शन आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यापासून शेतकऱ्यांना फक्त आश्वासनं दिली जातात, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी काय होत नाही, काय याच्यावर काय म्हणणं? आमचे विरोधकांना आरोप करायचा अधिकार आहे. तुम्ही फील्डवर गेला तर अशी परिस्थिती दिसणार नाही, पण खरं तर अनेक अडचणीवर गेल्या एक वर्षात महाविकास आघाडीने खूप संघर्ष केला आहे. कोविडसारखा महामारी जी आली किंवा त्याच्यानंतर अतिवृष्टी आली, हे खूप अडचणीच्या काळातून ह्या सरकारने अतिशय उत्तम काम केलेलं, आणि मी म्हणत नाही, केंद्र सरकारचा अहवाल पण तुम्ही पाहिला किंवा देश परदेशातले लोक जेव्हा येतात तेव्हा जो डेटा आहे तो महाराष्ट्राने अतिशय उत्तम काम केलं आहे असे सगळे रिपोर्ट सांगतात. तरी असं असलं तरी लाईट बिलाच्या संदर्भात कुठलाही ठोसपणे निर्णय घेतला जात नाही मला असं वाटतं. आता आचारसंहिता असल्यामुळे ह्याच्यामुळे मन मोकळेपणे बोलता आलं नाही. आता आज इलेक्शनचं मतदान झाल्यानंतर ह्या सगळ्यावर सरकार करून काय ते नियमित तुम्हाला धोरण कळेल. वर्षपूर्ती झाल्यानंतर भाजपकडून असा आरोप केला जातोय, सातत्याने असं म्हटलं जात आहे की सरकार लवकर पडणार आहे, आणि त्या दृष्टी कसं आहे, विरोधात असलं तर त्यांना दादा काय बोलला परवा साताऱ्याला आपल्याला आठवत असेल की त्यांची संघटना ठेवण्यासाठी, नीट ठेवण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते जरा रेस्टलेस झाल्यामुळे त्यांना अशी विधानं करावी लागत आहेत. आणि दुसरं, आमच्या विरोधात काहीच न बोलण्यासारखं आहे म्हणून सरकार पडणार सरकार पडणार, एक वर्षात दुसरी कुठलीच टीका नाही येते त्यांच्याकडून. ठीक आहे, काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं त्याच्यावर मी कोण सांगणार. योगी आदित्यनाथ येत आहेत, आणि आशिष शेलारांनी पवारसाहेब उपस्थित असताना एक वक्तव्य केलं होतं की मराठा समाजातली नेतृत्ववान महिला जर मुख्यमंत्री झाली तर त्याला आमचा पाठिंबा असेल. कुठेतरी सूचक तुमच्याकडे त्यांचा इशारा होता किंवा बोलण्याचा हेतू त्याचा तो होता, तसं काही भविष्यात असं होऊ शकतं याचं उत्तर आशिष शेलारच देऊ शकतात.